सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफटाईम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश रासम, 8355 8856 67. हॉस्पिटल रिसेप्शन 02367 234000. मोबाईल 9370 0560 76 9420 9076 61 आणि 7020 29 03 16. खारेपाटण भुईबावडा रस्त्याच्या नूतनीकरणाचं काम करून 4 महिने उलटले नाही तोपर्यंत हा रस्ता उखडून गेलाय. शासनाच्या कोट्यवधी रुपयांचा अपव्यय झाल्याचं दिसून येतोय. त्यामुळे कामाच्या दर्जाबाबत संशय व्यक्त होत आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग संबंधित ठेकेदारावरती कारवाई करणार का असा सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे. पाहूयात. कोकण व पश्चिम महाराष्ट्र यांना जोडणारा आणखी एक महत्त्वाचा मार्ग म्हणजे भुईबावडा घाट. या मार्गे जाण्याकरिता खारेपाटण भुईबावडा हा राज्यमार्ग आहे. या मार्गाचा उपयोग रत्नागिरी व सिंधुदुर्ग जिल्हावासियांना होतो. गेले कित्येक वर्ष हा मार्ग नादुरुस्त झाला होता. गेल्या वर्षी या खारेपाटण ते गगनबावडा या संपूर्ण मार्गावरील विविध कामांसाठी कोट्यवधींचा निधी मंजूर झाला होता. त्यापैकी 5 किलोमीटर लांबीच्या रस्त्याच्या नूतनीकरण कामासाठी 3,48,00,000 निधी मंजूर झाला. त्यामध्ये खडीकरण, डांबरीकरण, कार्पेट इत्यादी कामांचा समावेश होता. हे काम संबंधित ठेकेदारानं 2023 अखेर पूर्ण केलं. परंतु काम होऊन 4 महिने उलटण्याच्या आधी रस्त्यावरती खड्डे, काही ठिकाणी रस्ता उखडणं, साईडपट्टी निखळणं आदी प्रकार झाले आहेत. यावरून कामाच्या दर्जाबाबत संशय व्यक्त केला जात आहे. हे काम निकृष्ट दर्जाचं झालं असल्याचं सिद्ध होतं आहे. नमस्कार, मी श्रीधर साळुंके. मी जिथे आज उभा आहे तो हा महामार्ग आहे खारेपाटण भुईबावडा हा महामार्ग. या ठिकाणी लाईव्ह येण्यामागचं कारण म्हणजे नुकतंच या महामार्गाचं नूतनीकरणाचं काम झालेलं होतं. 4 महिने पण उलटले नाहीत आणि या महामार्गाच्या कामाची जी दुर्दशा झालेली आहे ती मी तुम्हाला या निमित्ताने दाखवणार आहे. मी जिथे आहे ते तिरवडे खारेपाटण खिंड या ठिकाणी आहे आणि त्या ठिकाणची जी रस्त्याची अवस्था झाली आहे, जी दुरावस्था झाली आहे, ती या कोकण सात लाईव्हच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवणार आहे. आपण पाहू शकता की हा जो रस्ता आहे या रस्त्याची पूर्ण साईडपट्टी आहे ती उखडलेली आहे. पूर्ण जे हे केलेलं होतं कार्पेटचं जे काम केलेलं होतं ते उखडलेलं आहे. ठिकठिकाणी अशीच परिस्थिती आहे. रस्त्याच्या मध्ये जे कार्पेट आहे ते वाहून गेलेलं आहे. त्याचबरोबर रस्त्याची साईडपट्टी जी आहे ती वाहून गेलेली आहे. मे महिन्याच्या अखेरीस हे काम करण्यात आलेलं होतं. सुमारे 17 किलोमीटर लांबीचा हा रस्ता आहे आणि या रस्त्याच्या नूतनीकरणासाठी सुमारे 16 ते 17 कोटी रुपये मंजूर झालेले होते. खडीकरण, डांबरीकरण, त्याचबरोबर रस्त्याचे कार्पेटसाठी हा निधी मंजूर झाला होता आणि यावर्षी हेच काम मेच्या अखेरीस करण्यात आलेलं होतं. मात्र अवघे 4 महिने हे काम करून उलटले असताना या रस्त्याची जो साईडपट्टी असेल, ठिकठिकाणी कार्पेट देखील वाहून गेलेला आहे. म्हणजे ठेकेदाराने कशा पद्धतीने काम केलेलं आहे आपण पाहू शकता की अवघ्या 4 महिन्यात जर रस्ता वाहून जात असेल, रस्ता उखडत असेल तर त्या कामाची क्वालिटी यावरून दिसून येत आहे. ठेकेदाराने केलेलं काम असेल त्याच्यावरती नियंत्रण हे सार्वजनिक बांधकाम विभागाचं होतं. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून योग्य पद्धतीने कदाचित ह्याचं नियंत्रण झालेलं नसणार. त्यामुळेच अशी परिस्थिती या रस्त्याची झालेली आहे. हा महामार्ग जेवढा करूळ, वैभववाडी, गगनबावडा हा मार्ग महत्त्वाचा आहे, तेवढाच भुईबावडा गगनबावडा हा महामार्ग म्हणजे खारेपाटणमधून प्रवासी वाहतूक ही भुईबावड्यापर्यंत होते. करूळ वैभववाडी रस्त्यासाठी हा पर्यायी महामार्ग आहे. याची वाहतूक या महामार्गावर देखील मोठ्या प्रमाणावरती असते आणि अशा परिस्थितीत या रस्त्याच्या नूतनीकरणासाठी शासनाने मोठ्या प्रमाणावर निधी दिला होता. मात्र त्याचा कुठेतरी दुरुपयोग होताना दिसत आहे. जो हा महामार्ग नूतनीकरण करण्यात आला, या महामार्गाचं नूतनीकरण झालं ते योग्य पद्धतीने झाले नसल्याचं या तर कामावरून दिसून येत आहे. ठेकेदार असेल, संबंधित विभाग असेल, याने कुठेतरी या कामाकडे दुर्लक्ष केलं असल्यामुळेच अशी परिस्थिती या कामाची दिसत आहे.
या महामार्गावरून अवजड वाहतूक असेल, त्याचबरोबर प्रवासी वाहतूक असेल, ही मोठ्या प्रमाणावर होत असते आणि जी या रस्त्याची दुर्दशा जी झालेली आहे ती पाहता अपघात अथवा काहीतरी दुर्घटना घडण्याची देखील दाट शक्यता आहे. त्यामुळे जे कोण ठेकेदार असेल ज्याने हे काम केलेलं आहे त्या संबंधित ठेकेदारावरती कारवाई होणे गरजेचं आहे. कारण अवघ्या 4 महिन्यातच जर रस्ता वाहून जात असेल, रस्त्याची अशी दुर्दशा होत असेल, तर एकीकडे शासनाच्या पैशाचा कुठेतरी अपव्यय होतोय हे या निमित्ताने दिसत आहे. स्थानिक ग्रामस्थ असतील, इथे लोकप्रतिनिधी असतील, वाहन चालक असतील, प्रवासी असतील, यांची एकच मागणी आहे की जे कोण संबंधित ठेकेदार आहेत, जे अधिकारी असतील या कामावरती देखरेख करणारे, त्यांची कुठेतरी चौकशी होऊन या संबंधितांवरती कारवाई व्हायला पाहिजे अशी यांची मागणी आहे. आपण पाहू शकता की अशी पूर्ण ह्या रस्त्याची अवस्था आहे. मी आपल्याला माझ्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून दाखवतोय की हा जो रस्ता आहे हा पूर्ण उखडून गेलेला आहे. तिरवडे खिंड असेल, तिरवडे खारेपाटणचा जो भाग आहे, पुनर्वसनचा जो भाग आहे, याच ठिकाणी ठिकठिकाणी ह्या रस्त्याची ही दुर्दशा झालेली आहे. काही ठिकाणी तर रस्त्याला खड्डे देखील पडलेले आहेत. आता याच ठिकाणी तुम्ही पाहू शकता की हा पूर्ण जो रस्ता आहे हा इथे या ठिकाणी देखील उकडलेला आहे, या ठिकाणी देखील उकडलेला आहे. अगदी पायाने आपण बाजूला करू शकतो अशी ह्या रस्त्याचं काम देखील केलेलं आहे. कार्पेट झालेलं असून देखील ही रस्त्याची अशी अवस्था आहे. हे पाहू शकता असे ठिकठिकाणी अशा रस्त्याला भेगा देखील गेलेल्या आहेत. या संपूर्ण रस्त्याची अशी दुर्दशा झालेली आहे. नुकतंच काम करून अगदी 4 महिने उलटलेले असताना जर रस्ता असा उखडला जात असेल तर याची जबाबदारी संबंधित ठेकेदार आणि संबंधित यंत्रणेने घेऊन हा रस्ता गणेश चतुर्थीपूर्वी सुस्थितीत करणे गरजेचे आहे. कारण गणेश चतुर्थीकरिता मोठ्या प्रमाणावरती प्रवासी वाहतूक या महामार्गावरून होणार आहेत. मुंबई असतील, पुणे, कोल्हापूर या महामार्गावरून जे गणेश भक्त आहेत ते मोठ्या प्रमाणे कोकणात येतात. त्यांच्यासाठी हा महामार्ग हा अत्यंत महत्त्वाचा महामार्ग आहे आणि तत्पूर्वी याची दुरुस्ती होणे गरजेचं आहे. कोट्यवधी रुपये खर्च करून केलेला रस्ता 4 महिने टिकणार नसेल तर तो काय काम करत असताना संबंधित विभाग काय करत होते? अशा ठेकेदारांवरती कार्यकारी अभियंता काय कारवाई करणार आहेत? असे प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. कारण या मार्गावरून प्रवासी वाहतुकीसोबतच अवजड वाहतूक मोठ्या प्रमाणात होते. या रस्त्यामुळे त्यांना अपघात होण्याची शक्यता अधिक आहे. श्रीधर साळुंके, कोकणसात लाईव्ह, वैभववाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसात लाईव्हचं YouTube चॅनल.